पोटाची चरबी कमी करण्यासाठी 15 खात्रीशीर उपाय. नमस्कार मैत्रिणींनो, आपण कितीही छान कपडे घातले तरी वाढलेलं पोट आपल्याला आरशात पाहताना अस्वस्थ करतं, बरोबर? साडीच्या पदराखाली किंवा ओढणीच्या मागे आपलं पोट लपवण्याची सवय सगळ्यांनाच असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणतेही जिम न लावता आणि उपाशी न राहता तुमच्या स्वयंपाकघरातील पदार्थांपासून पोट कमी करण्याचे 15 असे उपाय सांगणार आहे, जे नक्कीच रिझल्ट देतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात शेवटी डिलिव्हरी नंतरचे पोट कमी करण्याच्या 5 खास टिप्सही दिल्या आहेत. नंबर 1, ओवा आणि लिंबू पाणी. रिकाम्या पोटी चहा बिस्किट सोडून ओवा लिंबाचे कोमट पाणी घ्या. नंबर 2, दालचिनी आणि मध. पोटाची हट्टी चरबी वितळवण्यासाठी दालचिनीचा चहा घ्या. नंबर 3, ताक, हिंग आणि जिरेपूड घालून. दुपारच्या जेवणानंतर पचन सुधारण्यासाठी सर्वोत्तम आहे. नंबर 4, चालण्याची पद्धत. पोटाचे स्नायू आत खेचून चालणे. नंबर 5, फायबर युक्त आहार. आहारात काकडी, गाजर, बीट यांचा समावेश नक्की करावा. नंबर 6, धने, जिरे, ओवा, बडीशेप पाणी. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी उपयोगी आहेत. नंबर 7, कोकम सरबत. फॅट बनवण्याच्या प्रक्रियेला ब्रेक लावण्यासाठी. नंबर 8, कोमट पाणी. दिवसभर थंड पाणी पिणे टाळून कोमट पाणी प्यायला सुरुवात करा. नंबर 9, बाळ हरडा. रात्री पचन संस्था स्वच्छ करण्यासाठी उपयोगी आहे. नंबर 10, हळदीचे दूध आणि काळी मिरी. रात्री शरीर डिटॉक्स साठी उपयोगी आहे. नंबर 11, आल्याचा आणि पुदिन्याचा काढा. गॅस आणि पोटाचा फुगीरपणा कमी करण्यासाठी. नंबर 12, मेथी दाणे. रात्री भिजवून सकाळी पाणी पिणे. नंबर 13, साजूक तूप. रात्री जेवणात 1 चमचा तूप खाण्याचे फायदे. रात्रीचे जेवण हलके आणि लवकर घेण्याचे महत्व. मानसिक ताण, पोटाच्या आरोग्यावर होणारा परिणाम. डिलिव्हरी नंतरच्या खास 5 टिप्स. स्तनपानाचे महत्व आहे. स्तनपान नक्की करा. पोटाला आधार देणारा बेल्ट नक्की यूज करा. लाडू आणि तुपाचे प्रमाण बरोबर ठेवा. ओवा आणि सुंठ पाणी नियमित घेत राहा. किगल व्यायाम म्हणजे एक्सरसाइज नक्की करा. मैत्रिणींनो, पोट कमी करणे हे एका रात्रीत होणारे काम नाही, पण सातत्य ठेवले तर नक्कीच फरक पडतो. तुमच्यापैकी कोण हे उपाय आजपासून सुरू करणार आहे, मला कॉमेंट मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग.